मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानासमोर एका कंपनीनं 3 महिन्यांपासून पगार आणि भविष्य निर्वाह निधीची रक्कम दिली नसल्यानं बेरोजगार युवक युवतींनी आंदोलन सुरू केलं होतं। याला दीपक केसरकर यांनी भेट देत यशस्वी शिष्टाई केली आहे। यावेळी ठाकरे शिवसेनेचे रुपेश राऊळ आणि केसरकर यांच्यात हस्तांदोलनही झालंय। त्यांचं म्हणणं असं आहे, कंपनीने वारंवार त्यांना गेली 1.5 महिने त्यांच्या मुलांचं काय म्हणणं आहे, 1.5 महिना त्यांना थकवत आहे, 1.5 महिना त्यांना शब्द दिले ते पाळलेले नाही। साहेबांनी मॅनेजमेंटने आय थिंक तुम्हाला फक्त 2 महिन्यांची फक्त आमची पेमेंटची हे दिली आहे, लिस्ट दिली आहे गेल्या वेळी। आता आमचा काही जणांचा 3 महिन्यांचा आहे, सेक्युअर वाल्यांचा, डीआरए वाल्यांचा 4 महिन्यांचा आहे। काहीतरी तुम्हाला मला त्यांनी सांगितलं 33 की 34 त्यांनी काढून घेतलं, त्यांना ती मदत होणार आणि तुम्हाला पैसे टोटल 134 आहे, 34 मुलं आहेत आणि त्यातले 45 लोक आहेत सिक्युअरचे आहेत, 2 महिन्याचे राहिले, 2 महिन्याचे नाही, ते म्हणतात 3 आणि 4 महिन्याचे राहिले। 3 महिन्याचं पेमेंट आम्ही ऑगस्ट पर्यंत म्हटलेलं, अचानक ब्रेकअप दिलं ना, मग उपासमारीच्या वेळी हे बघा नंतर आम्ही काहीतरी मला दुसरा मित्र आपण परंतु आज इथे पगाराची रक्कम आहे ना, पगार तंबू पडा त्यांना मी सांगतो पुढच्या आठवड्यात तुम्हाला पुढच्या आठवड्यात साधारण 8 दिवसामध्ये आम्हाला तसं लेखी पाहिजे, लेखीमध्ये मुलांचे जे तुमच्या बाकी काय ते कंपनी त्यांचं स्वतंत्र ते पगारापासून साहेब कसं आहे आता त्यांचे मॅनेजर हे आहेत ना, पण त्यांना देऊ दे ना, मग तुमच्या उपस्थित त्यांना देऊ दे ना। तर एक 8 दिवसानंतर 10 तारीख 20 तारीख पीएफ राहील नाही एक मी तुम्हाला मी काय सांगितलं मागच्या वेळेस तुम्हाला बोलवलं पगार ते मी मदत त्यांनी चेक तुम्हाला दिले नाही तर ते चेक मी तुम्हाला 50,000च्या वर आमची पीएफची रक्कम आहे आणि जवळपास 26,000 रुपये आमची पगाराची रक्कम आहे आणि 70 ते 80,000वर पाणी मग आज कंपनीची मॅनेजमेंट इथे आहेत ना, आमच्या पगारातून जी काही रक्कम कट झाली आहे ती पण आम्हाला मिळाली नाही भाई, ते ऐका काय होतं त्यांचा एकच महिना ऐका, पीएफ आहे ना ते मिळणार नाही, मग पीएफ ची रक्कम त्यांना देऊ दे ना, पे करून टाकू दे पगारची। ओके ते कंपनी आता तुम्ही बरोबर ते जाधव लेखी देतील। 21 तारीखला फक्त पेमेंट होऊन जाऊ द्या, 21 तारीखला त्यांच्या तरफ हो चालेल, हां आभार। 21 तारीखला त्यांच्या तरफ हो चालेल, हां आभार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।